तुमचे नाव सांगा. माधुरी मारुती माने. गाव? पिंपळगाव. आणि आता राहताय कुठे? गोव्यामध्ये राहते. गोव्यामध्ये तुम्ही कधीपासून आहे? 25-30 वर्ष. ऍक्च्युअली तुम्हाला त्रास काय होता आणि कधीपासून होता? त्रास गुडघ्यांचा होता आणि ते जवळजवळ मला वाटते 2-3 वर्ष आली हाच त्रास माझा गुडघ्यांचा. अगोदर खूप ठिकाणी ट्रीटमेंट घेतली माझे, ते बरे झाले नाही. नंतर तुमचं ॲड्रेस मिळाल्यानंतर मी तुमच्याकडे आले. आता हे गुडघ्याचा त्रास असल्यामुळं तुम्हाला काय काय करता येत नव्हतं? ते जिना चढायला येत नव्हता, मांडी घालून बसले की उठायला येत नव्हतं, जमिनीवर बसले की उठायला येत नव्हतं, किंवा असं उभं राहिले की पायामध्ये कड यायचे, म्हणजे पिंढऱ्या वगैरे दुखायच्या. त्यांना नेमका त्रास किती होता तुमच्या अंदाजानं? नाही नाही, गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही हा प्रॉब्लेम फेस करतोय. काय आणि तिला ते झोपायला पण त्रास व्हायचा, झोपले की पाय तिचे थरथरायचे किंवा काय हेवायचे. आणि ह्याच्यासाठी आम्ही बरीच ट्रीटमेंट घेतली आम्ही, म्हणजे याला कोल्हापूरमध्ये ट्रीटमेंट घेतली, कोचीनमध्ये ट्रीटमेंट घेतली, कुर्लीमध्ये ट्रीटमेंट घेतली. आणि ते आता असंही वेदना तिला होत होत्या म्हणून आम्हाला डॉक्टर जबळे यांचा रेफरन्स कुठून तरी मिळाला आमच्या पालकडच्या पाहुण्याकडून. त्या अनुषंगाने आम्ही इथं आलो आणि गेले 3 दिवस आम्ही इथं ट्रीटमेंट घेतोय त्या ह्याच्यामध्ये. आणि या 3 दिवसामध्ये आम्हाला बराचसा त्याच्यामध्ये फरक जाणवायला लागला आहे. आता मी आज डॉक्टरांनी त्यांचं प्रात्यक्षिक घेतलं आहे, त्या प्रात्यक्षिकमध्ये त्यांनी स्वतः त्यांच्या ऑब्झर्वेशनखाली पायऱ्यात चढणे आणि उतरणं हे करायला लावलं आहे. आणि त्याच्यामध्ये आम्हाला पूर्वीपेक्षा खूपच म्हणजे आता फरक जाणवायला आहे. म्हणजे आता त्याच्या पहिल्यापेक्षा मी ती कॉन्फिडंट अशी वाटायलेली आहे आणि ह्या औषधाचा आम्हाला नक्की परिणाम होतो. पूर्वीचा त्रास जो होता त्याच्यामध्ये आता काय तुम्हाला शिल्लक वाटतं आहे? नाही, आता काही शिल्लक वाटत नाही मला. म्हणजे तुम्हाला आता 100% बरोबर वाटत? हो, बरोबर वाटत आहे. म्हणजे गेल्या 3 वर्षाचा त्रास आहे तो? होय, 3 वर्ष. 3 वर्षामध्ये बऱ्याच तुम्हाला त्रास होत होता, त्या सगळ्या गोष्टी जाणवत होत्या. या 3 दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये 100% आराम वाटतो? आराम वाटतो. चांगली गोष्ट आहे. फक्त आता मी तुम्हाला दिले ते व्यायाम व्यवस्थित करा, मस्त राहा. ओके, थँक्यू.